घडला, घरी काम करत असताना काही कापलं, दुखलं, खुपलं किंवा साप चावला तर आपण उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये धाव घेतो. मात्र हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापर्यंत जो मधला काळ असतो त्यावेळी रुग्णाला धीर देणं, त्याच्यावर काहीसे उपचार करणं गरजेचे असतात आणि त्यालाच प्रथमोपचार असं म्हटलं जातं. प्रथमोपचार दिनानिमित्त आपण या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बाबी जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे प्रथमोपचार करत असताना काही चुका होतात, तर या चुका टाळण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा घरातल्या घरात प्रथमोपचार पेटीत आपलं नेमकं कोणतं साहित्य असावं याविषयीची अधिक माहिती घेणार आहोत. आपण आज आलो आहोत कॉटेज हॉस्पिटलमध्ये. इथले अपघात विभागाचे अधिकारी डॉक्टर मुरली चव्हाण सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याचकडून याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊ. सर, आपलं स्वागत. सर, प्रथमोपचार म्हणजे नेमकं काय, त्याची नेमकी व्याख्या काय आणि काय काळजी घ्यावी लागते? प्रथमोपचार म्हणजे कधी आपण आता घरी असतो, नकळत कुठल्या तरी चुकीने आपल्याला काहीतरी लागतं, त्यावेळी आपण सगळ्यात मेन म्हणजे मुद्द्याचं असं असतं की घाबरून न जाणे. कुठलीही गोष्ट झाली म्हणजे लागलं, पडलं किंवा कुठला अपघात झाला, त्या ठिकाणी काय होतं की आजूबाजूचं ॲटमॉस्फिअर जे असतं ते पॅनिक न होऊ देता त्याला एका माध्यम म्हणजे एका साध्या ह्याच्या गोष्टीने सॉर्ट आऊट करणे, म्हणजे घाबरून न जाणे, तिथलं जे वातावरण आहे ते कूल ठेवणे. आणि काय होतं की जो अपघातग्रस्त व्यक्ती आहे तो लागलं जरी कमी असला तरी तो आजूबाजूचा जो वातावरण बघून तो जास्त पॅनिक होऊन जातो की काय झालं बा, ती गोष्ट. त्यानंतर लागल्यानंतर जर कुठली जखम झाली आहे, प्रथमतः आता आपण रस्त्यावर बघतो आपल्या इथे सुविधा म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे अशा रेअर कोस्टल एरियामध्ये असते ते सुविधा उपलब्ध नसतात. त्या ठिकाणी समजा एखादी अपघात झाला, तिथे काही अवेलेबिलिटी नाही आहे, तर त्यावेळेवर प्रथम त्या व्यक्तीला काय झालं आहे, म्हणजे की त्याला जर समजा आता ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याला समजा हेड इंजुरी आहे किंवा डोक्याला मार लागला आहे किंवा हातापायाला कुठे जखम झाले, तर प्रथमतः सगळ्यात पहिले त्या व्यक्तीला त्या ठिकाणाहून एका व्यवस्थित ठिकाणी मूव्ह करणे, ते त्याला स्टेबल करणे. त्यानंतर त्याला जर ब्लिडिंग होत असेल, सगळ्यात मेन आपल्या इथे बहुतांश वेळा असं होतं की ॲक्सिडेंट झाला की व्यक्ती ॲम्ब्युलन्स बोलवा किंवा आणखी काही संसाधनांच्या मागे लागतो, पण ज्या व्यक्तीला लागलं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. त्याला उचलून एका ठिकाणी व्यवस्थित ठेवणे, हवा येत असणार अशी. सगळ्यात काय होतं की अपघात झाला की रस्त्यावरती घोळका जमा होऊन जातो, त्यामुळे तिथे जो एअरवे जो आपण जे म्हणतो की हवा यायला पाहिजे असं जे वातावरण ते निर्माण झालं पाहिजे, त्या व्यक्तीला एका व्यवस्थित ठिकाणी नेणे. होत असलेलं ब्लिडिंग थांबवणं सगळ्यात मोठं कॉज आहे की ब्लिडिंग थांबलं पाहिजे, कारण की रक्त पुरवठा जर शरीरातला कमी झाला की आणखी जास्त ती कंडिशन म्हणजे कठीण होत जाते. तर ज्या ठिकाणाहून रक्तस्राव होत आहे त्या ठिकाणी काही न करता तुमच्याकडे त्यावेळेवर काही अवेलेबल नसले तर साधा रुमाल जरी स्वच्छ असला आपल्याकडे की त्याने एक 10 मिनटं प्रेशर देऊन त्याला थांबवून ठेवण्याचा प्रयत्न, जोर प्रेशर देऊन त्याला मॉप करणे, त्याच्यामुळे काय होणार रक्तस्राव थांबणार. तेव्हापर्यंत आपण दुसरी संसाधनं आपल्याकडे ॲम्ब्युलन्स वगैरे त्याची तयारी लोकं करतात, त्याच्यात पटकन घेऊन जवळ असलेल्या उपचाराच्या ठिकाणी नेणे, ही प्रथमतः गोष्ट. दुसऱ्यांदा की 3 कॉज असतात ABC, आपण लहानपणीपासून ABCD शिकतो, त्याच्या सगळ्यात मेन म्हणजे ABC, एअरवे, ब्रीदिंग आणि थर्ड म्हणजे ब्लड सर्क्युलेशन. ह्या 3 गोष्टीकडे मुख्यतः लक्ष देण्यात यावे. पब्लिकनी ह्या 3 गोष्टी जर प्रॉपर वेळी केलं तर म्हणजे असं झालेल्या अपघातातलं दुर्दैवी अशी काही घटना होणार नाही. आणि जसं की बहुतांश वेळ काय होतं की आपण ॲम्ब्युलन्स येईपर्यंत ज्या व्हेकलमधनं आपण पेशंटला शिफ्ट आऊट करतो, त्यावेळी आता समजा पेशंटला लागला आहे तर त्याला मोस्ट त्याला झोपवून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे की त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन त्याचं व्यवस्थित होत राहणार. ह्या अशा एकदम अशा नासूकल्या छोट्या छोट्या गोष्टी ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामुळे आता समजा फ्रॅक्चर झाला आहे समजा ॲक्सिडेंटच्या पेशंटला, की तिथल्या तिथे साधी आपण झाडाची काठी आपल्या रस्त्यावर जर भेटली ना, ज्या एरियामध्ये आपल्याला वाटतं की याचा पायाला तसा मार लागला आहे, तिथं आपण मुवमेंट करू शकत नाही, त्या एरियाच्या खाली ती काठी ठेवणे आणि त्याला साध्या रुमालाने किंवा कुठल्याही आपल्या ओढणी अशा कपड्यांनी त्याला दोऱ्याने जरी बांधून आलं तर त्या पायाची मोबिलिटी लॉस होणार. ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपण फर्स्ट एडमध्ये करतो. सगळीकडे आपण बघितलं आजपर्यंत की सगळीकडे आता गव्हर्नमेंटच्या रूल्सनुसार गव्हर्नमेंट व्हेकल्स असो किंवा कुठले कार्यालय सगळ्या ठिकाणी फर्स्ट एड किट ही अवेलेबल असते. फर्स्ट एड किटमध्ये मुख्यतः कापसाचे आपल्या जे लागेल कॉटन बँडेज ह्या अवेलेबिलिटी असतात, त्यामध्ये डेटॉल वगैरे सारखे जे आपण ज्याला क्लीन करण्यासाठी यूज करू शकतो ते आहेत. त्यानंतर छोटे मोठे जे अँटीसेप्टिक क्रीम्स असतात जे आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे असायलाच पाहिजे त्या, आणि त्या फर्स्ट एडच्या किटमध्ये रूलनुसार ते असतातच. मग त्याचा उपयोग त्यावेळी केला पाहिजे. ब्लिडिंग होत असेल तर लगेच ते मॉप करून थांबवणे,
ब्लिडिंग होत असलं तर त्याला असं 10 मिनटं दाबून ठेवल्यानंतर परत वारंवार काढू नये. थांबलं की नाही बघायचं, थांबलं की असं करायचं नाही. ते प्रेशरने ठेवूनच द्यायचं जेव्हापर्यंत आपण एका व्यवस्थित प्रायमरी हेल्थ सेंटरला येत नाही तोपर्यंत. या अशा प्रकारच्या मॅनेजमेंट केल्या पाहिजे. हे मुख्यतः त्यातलं मेन आहे. सर, प्रथमोपचार करत असताना काही चुका घडतात बऱ्याचदा आणि तुम्ही या विभागात काम करताय, तुमच्याकडे असे पेशंट येत असतात, तर तुमचे काय अनुभव आहेत हे सगळं करता आणि त्या चुका करू नयेत यासाठी काय करावं असं तुम्हाला वाटतं? घरगुती आता आम्ही म्हणजे महिलांच्या ह्याच्यातून घरी काम करत असताना चाकूनी नाईफनी वगैरे कधी भाजी कट करतायत किंवा कुठले स्वयंपाक करत असताना जळतं वगैरे, तर भरपूर वेळ असं अनुभवायला भेटतं की म्हणजे आपल्या इकडे कोणी हळद टाकून येणार जखमेमध्ये, त्यानंतर चहापत्तीचा उपयोग करतात. आता कालच आम्ही बघितलं एका महिलेच्या स्लीप होऊन पडली घरी बाथरूममध्ये जाताना, तर तिने डोक्यामध्ये जिथे कट होती सगळी कॉफी टाकून आणलेली. म्हणजे अशा पण भरपूर गोष्टी होतात. तर असं काहीही न करता फक्त आणि फक्त प्रेशर देऊन ज्या ठिकाणी जखम झाली आहे तिथे प्रेशर मॉप देणे, म्हणजे त्याला मॉप प्रेशर केलं ना की तुमचं ब्लिडिंग स्टॉप होणार. हे असे जे काही ॲक्च्युली काय होतं की ह्या गोष्टी टाकून आणल्यामुळे काय होतं, आमच्याकडे आल्या आता समजा एखाद्याला CLW आहे म्हणजे की कट पडला आहे पडल्यानंतर, तर हे हळद टाकून आणल्यानंतर फर्स्ट एडला आम्ही जेव्हा स्टिचेस वगैरे टाकायचं म्हणजे त्याचं सुचरिंग करायचं आहे त्यावेळेला आम्हाला ती हळद काढायलाच 15 मिनटं जातात. ॲक्च्युली सगळ्यात बेस्ट म्हणजे अँटीसेप्टिक जरी म्हटलं आपल्याकडे तर ते हळद आहे, पण ते क्लीन करायला पाहिजे, त्यांचं पण इन्फेक्शन होऊ शकतं. किंवा काय होतं की बहुतांश वेळेस ॲक्सिडेंट झाला की रस्त्याच्या बाजूची खडी असते डोक्यामध्ये, मग त्यात ही हळद किंवा हे चहा पावडर हे टाकल्यामुळे ते क्लीन करायच्या भरपूर असा भाग निघत नाही, मग त्याच्यामुळे आणि इन्फेक्शन होतं, म्हणजे ते त्याचा त्राससुद्धा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे की याच्यातले काही पार्टिकल्स जर आतमध्ये राहिले तर त्या पार्टिकल्समुळे इन्फेक्शन सोर्स हा वाढत जातो. आणि लोकांचं असं म्हणतं की आम्ही स्टिचेस टाकले, आम्ही अँटीबायोटिक्स घेतो आहे, पण आमची जखम हील होत नाही आहे. तर ते मेन कारण असतं हे की स्वच्छ ती जी जखम आहे ती स्वच्छ करणं सगळ्यात पहिले. स्वच्छ करायला असं काहीच नाही की तुम्हाला सोल्युशनच लागतं किंवा डेटॉल असं काही नाही. स्वच्छ पाण्याने आपल्या घरगुती जे पाणी आपण वॉटर फिल्टरचं पाणी पितो किंवा जे रेग्युलर पाणी आहे त्याने स्वच्छ जखम धुऊ नये, हे सगळ्यात मेन कॉज आहे. जितकी तुमची जखम स्वच्छ राहील तितक्या लवकर तिचं हिलिंग होईल, हे त्याचं मेन कॉज आहे. मेन असतं ड्रेसिंग. तुम्ही रेग्युलर ड्रेसिंग केली आणि यंग एजमध्ये आहे, कुठल्या प्रकारचे अदर पास्ट हिस्ट्री म्हणजे नाही आहे पेशंटला, हिस्ट्रीचं डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, अशा गोष्टी जर नसल्या तर यंग एजमधल्या म्हणजे 18 to 38 या एजमधल्या व्यक्तींमध्ये कुठले अँटीबायोटिक जरी नाही घेतले आपण तरी जखम ही लवकर भरून येते जर प्रॉपर ड्रेसिंग केली तर. असं कंपल्सरी नाही आहे. आधुनिक काळामध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल असल्यामुळे आपण अँटीबायोटिक्सच्या मागे भरपूर धाव घेतो. याच्यापूर्वी अँटीबायोटिक्स नव्हत्या, लोक आयुर्वेदिक आणि असं साध्या आपल्या गोष्टींनी जखम भरून यायच्या. तर मोस्ट ड्रेसिंग चांगली करणे, स्वच्छता ठेवणे, हायजीन. जसं कोविड काळामध्ये सगळ्यात मेन मुद्दा होता आपला की हायजीन मेंटेन करणे, हात धुणे, तोंडावर मास्क लावणे, संपर्क होत असलेल्या गोष्टींचा थोडा डिस्टन्स मेंटेन करणं, ह्या नॅचरल गोष्टी आहे, ह्याच फॉलो केल्या पाहिजे. प्रथमोपचारामध्ये सगळ्यात मेन असतं की होत असलेली जी गोष्ट आहे तिच्याकडून म्हणजे दुर्घटना जी झाली आहे त्याच्या आणि वाढ न करता ती तिथेच कशी आपल्याला सॉर्ट करता येईल, ह्या गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. सर, आपला भरपूर जो वर्ग आहे तो शेतकरी वर्ग आहे आणि शेतात काम करत असताना कधी कधी साप चावणे हे प्रकार होतात किंवा मग एखादं जनावर ज्या गोष्टी असतात शेतामध्ये आढळतात त्या बऱ्याच प्रमाणे या शेतकऱ्यांना त्रास होतो. मग अशावेळी जीव जाणंसुद्धा घडतं. मग कुत्रे चावणे, आता भटक्या कुत्र्यांची संख्या तर भरपूर वाढली आहे. मग अशावेळी काय प्रथमोपचार केले पाहिजे? कसं असतं, आता आपण कोकण या कोकण एरियामध्ये झाडी झुडपी खूप असल्यामुळे इकडे आमच्याकडे आता आम्ही रेग्युलर आमच्याकडे पावसाळा सुरू झाला तो एक काळ, त्यानंतर भात कापणीचा हा वेळ असतो. या वेळेमध्ये भरपूर स्नेक बाईट्सचे पेशंट आमच्याकडे येतात. तर असं प्रत्येकच वेळ नसतो की तो चावलेला साप हा पॉयझनसच असणार. म्हणजे सगळ्यात मुख्य गोष्ट ही आहे की साप चावला म्हणजे हा पॉयझनस असणार. ही गोष्ट लोकांनी मनातून काढून टाकले की साप चावला म्हणजे माझा जीव जाणार. ही भीती सगळ्यात पहिले अवेअरनेस जी आहे ही भीती काढली पाहिजे की साप चावला म्हणजे जीव जाणार, मग मला काहीतरी होणार. मग त्यानंतर आम्ही कुठेतरी देवाकडे जातो, अंगारा लावतो, ह्या गोष्टी भरपूर असतात. तर सगळ्यात पहिले साप चावला की आपल्या इकडे एक पद्धत आहे की त्या जिथे साप चावला त्याच्या 1 सेंटीमीटरवरती कट घेणे किंवा दोरीने किंवा कसल्या तरी अशा जाड धाग्याने त्याला बांधून ठेवणे. याचा एक म्हणजे असं होतं डिसएडव्हान्टेज की साप चावला की म्हणजे गावात
अवेलेबिलिटी नसल्यामुळे, कसं कोस्टल एरिया खूप दूर आहे, हॉस्पिटलला जायला वेळ लागतो, तर ते पायाला काहीतरी घट्ट बांधतात. त्यामुळे काय होतं की जर समजा ह्या बोटाला जर इथे साप चावला इथे, तर ते इथे या भागी थांबलं तर ते तिथे बांधून ठेवतात. त्याच्यामुळे इथे जो होणारा ब्लड सप्लाय तो कम्प्लीट लॉस होऊन जातो. असं होतं की ते बोट पूर्ण काळं पडून जातं, नेक्रोसिस व्हायला लागतं तिथे. मग ह्या अशा गोष्टी करू नये. ठीक आहे, जिथे साप चावला त्या व्यक्तीला अजिबात हालचाल करू द्यायची नाही, त्याचं सांत्वन करायचं सगळ्यात पहिले की तू काही होणार नाही, घाबरू नको, भरपूर लोकांना चावले, बरे होऊन गेले. एक आपण म्हणतो की त्याला एक धीर देणे, हा प्रकार ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांनी घाबरलं नाही, मग त्याला तिथून जसं साप त्याला चावला आहे की त्याला तिथून मुवमेंट जेवढी कमी होईल तेवढं चांगलं. जितकी मुवमेंट होईल, जितका घाबरेल तितका ब्लड फ्लो वाढणार, जितका ब्लड फ्लो वाढला तेवढं त्याला की, आणि ते जे पॉयझन, ठीक आहे पॉयझनस असेल तर ते पॉयझन मूव्ह होणार, ते ब्लड थ्रू ते त्याच्या शरीरात आणखी जास्त होणार. त्याला शांत ठेवणे, खुर्चीवर बसवणे, अवेलेबल असेल तर स्ट्रेचरवरून बसवणे आणि लवकरात लवकर शिफ्ट करणे, ही गोष्ट करायची. त्यानंतर की जर समजा तुम्हाला वाटत आहे की आता जसं आपण कुत्र्यांची गोष्ट घेतली की आपण काय करतो, कुत्रा चावला तर म्हणजे कसं असतं की त्या कुत्र्याच्या लाळेचा आणि आपल्या शरीराचा म्हणजे रक्ताचा जर संबंध आला तर आपल्याला त्याचे इन्फेक्शन्स होऊ शकतात. त्यासाठी आपण रॅबिप्यूर नावाचं इंजेक्शन देतो. ते डॉग बाईट झाल्यानंतर लगेच 24 तासात घेतलं पाहिजे. त्याचे 3, 5, 7 असे डोस असतात. त्या डोजेसच्या हिशोबाने आपण ते म्हणजे पहिल्या दिवशी घेतलं, त्यानंतर 2 दिवसांनी, मग परत 2 दिवसांनी आणि 2 दिवस, असं तर 7 दिवसाचा 5 डोजेस त्याची घेतली पाहिजे. त्यात पण असं असतं की आता सोशल मीडियावर भरपूर असे लोक, आता असं झालं की भरपूर गोष्टी बघायला मिळतात. त्यातनं काय होतं की प्रत्येकालाच रेबीज होईल हा असा हे नाही आहे. कुत्रा चावला ठीक आहे, चावल्याबरोबर लगेच जवळच्या हेल्थ केअर सेंटरला जायचं. गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आपल्याकडे रॅबिप्यूर इंजेक्शन असतं की जे आपण डॉग बाईट झाल्यानंतर तो कुत्रा चावल्यानंतर त्याचा दात तुम्हाला लागला आहे का. भरपूरदा असं होतं की आपण रस्त्याने जात असतो आणि कुत्रा आपल्याला भीत असतो आणि आपण कुत्र्याला भीत असतो. ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये कुत्रा चावताना त्याचं नख लागतं, तर लोकांना असं वाटतं की चावलाच आहे. ते बघायचं स्ट्रीट डॉग आहे का, म्हणजे रस्त्यावरची भटकी कुत्रे आहेत का, त्यानंतर घरगुती कुत्रा आहे का, की जे घरचे जे कुत्रे आहेत त्यांना आपण वॅक्सिनेशन करतो, ते कंपल्सरी आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण अवेअरनेसमध्ये करू शकतो. सगळ्यात मेन असं फर्स्ट एडमध्ये घाबरून जायचं नाही. सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतात. लगेचच्या लगेच प्रायमरी हेल्थ केअर सेंटरला जायचं, ट्रीटमेंट घ्यायची, सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. सर, या गोष्टी आपण पाहिल्याच, पण जेव्हा घरी प्रथमोपचार आपण पेटी तयार करतो, म्हणजे आपल्याला लहानपणापासून ते सगळं शिकवलं आहे की कुठल्या गोष्टी असायला हव्यात त्यात, तर घरी प्रथमोपचार पेटी असण्याचे काय फायदे आहे आणि त्यात आपण काय काळजी घेऊ शकतो? घरी प्रथमोपचार पेटीमध्ये सगळ्यात मेन म्हणजे तुमच्याकडे कॉटन बँडेज असायला पाहिजे, कॉटन असला पाहिजे. दुसरी थिंग म्हणजे सॅव्हलॉन किंवा आपलं डेटॉल जे आपण यूज करतो की समजा कुठे काही जखम झाली तर ती आपण क्लीन करू शकतो. कधी काय होतं, खरचटणे हा साधा भाग असतो, पण कसं असतं त्या खरचटल्यावर पण कसं असतं की जरा समजा एखादी सायकलवरून मुलगा पडला की आपण त्याच्या पायाला गुडघ्याला घासलं की त्याला एक स्वच्छ पाण्याने धुवायचं, डेटॉलनी पूर्ण क्लीन करून घ्यायची. बेटाडीन नावाचं ऑइलमेंट रेग्युलर आपलं जसं सॅव्हलॉन आहे, आपलं डेटॉल आहे, त्यांनी क्लीन करून घेतलं. बेटाडीन नावाचं ऑइलमेंट भेटतं, ते लावून पण आपण जखम ही करू शकतो. तर मुद्द्याचे की आपली जी फर्स्ट एड बॉक्स असते त्यामध्ये ह्या गोष्टी अवेलेबल असल्या पाहिजे. सॅव्हलॉन, डेटॉल, गॉस पीस, त्यानंतर आणि बँडेजेस असतात ते असायला की कधी काय होतं, ब्लिडिंग खूप होत असतं, तर आपण गॉस पीस ठेवायचा कापसाचा गोळा आणि त्याच्यावर फिट्ट बांधून द्यायचं, ज्याने की त्यांचं ब्लिडिंग स्टॉप होणार. ही मेन काळजी घेतली पाहिजे. आणि मुख्यतः हळद टाकणे किंवा चहापत्ती टाकणे ह्या अशा गोष्टी अवॉइड करायला पाहिजे. स्वच्छ पाण्याने धुणे हा एकमेव त्याचा उपाय आहे चांगला. सर, शेवटचा प्रश्न तो म्हणजे काय आवाहन कराल? असे भरपूर रुग्ण तुमच्याकडे येत असतात, तुम्ही वेगवेगळे तुमचे स्वतःचे अनुभव असतील, असे खूप गोंधळ उडतात, जसं आता तुम्ही सांगितलं की हळद टाकू नका किंवा चहापत्ती टाकू नका, तर अशा वेळी काय आवाहन कराल? हां, सगळ्यात मुद्द्याचं तुम्हाला एक सांगायचं राहिलं की येत्या काळामध्ये कोविडपासून आपण सगळे अवेअर झालो. हायजीन म्हणा, सोशल डिस्टन्सिंग म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करतो, ही उत्तम गोष्ट आहे. पण हल्ली या काळामध्ये हार्ट अटॅकचे चान्सेस खूप वाढले आहेत. आपण आता कॉलेजेसमध्ये, महाविद्यालयामध्ये सगळीकडे आता CPR म्हणजे की आपण जे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे ज्याचा अवेअरनेस आपल्याकडे कमी आहे.
म्हणजे की कसं की आता मीच लास्ट टाईम बाहेर गेलेलो, थोडं आउट ऑफ इंडिया गेलेलो, तेव्हा एअरपोर्टवर येतो तेव्हा एक इंटरनॅशनल फ्लाईटमधनं एक पेशंट आला, हार्टचा पेशंट होता तो. आणि तो मी एअरपोर्टवरनं येत होतो, तो कोलॅप्स झाला जागेवर. आता तिथे सगळी मुंबई एअरपोर्टवर खूप गर्दी आणि मी आता करायचं काय बघा, ते ओरडायला लागले, कोणी डॉक्टर आहेत का डॉक्टर. तेवढ्यात मी तिथे पोचलो, म्हटलं बघितलं तर पेशंट कम्प्लीट कोलॅप्स झालेला. जसं मी तुम्हाला ABC सांगितलं, एअरवे, ब्रीदिंग, त्याचं ते काहीच नव्हतं. मग त्याला CPR जे आपण म्हणतो, कार्डिओपल्मोनरी रिसक्सिडेशन, हे त्याला मी तिथे दिलं. तर CPR दिल्यामध्ये आपण चेस्ट कम्प्रेशन करतो 1 2 3 अशा याने, जितक्या प्रेशर देऊन की हार्ट पंपिंग जे होतं ते ब्लड सर्क्युलेशन थांबल्यामुळे हार्ट स्टॉप होऊन जातो. तर आपण त्याला रिसक्सिडेट करायसाठी CPR देतो, तो मी त्याला दिला. मी त्याला 15 to 20 मिनिट्सपर्यंत CPR दिला. आणि त्याचं जे हेड लो पोझिशन म्हणतो, की जसं की पाय थोडे वर करायचे आणि डोकं खाली करायचं. म्हणजे जसं की आता माणूस पडला आहे, त्याच्या खाली आपल्याकडे अवेलेबलचं खुर्ची आहे किंवा बॅग्स आहेत, ते त्याच्या पायाखाली ठेवायचं आणि पायावरती करायचं आणि डोकं खाली. याने काय होतं, ब्लड फ्लो वाढतो हार्टकडचा आणि ब्रेनकडचा. तर मी ते तिथे केलं, त्याला CPR दिला. 15 to 20 मिनिट्समध्ये पेशंटची पल्स जरा लागायला लागली, फिबल. त्यानंतर त्याचं ब्रिदिंग सुरू झालं. मग तिथे जसं तुम्ही सांगितलं फर्स्ट एड, मग त्यांच्याकडे सगळी फर्स्ट एड किट होती, जशी इमर्जन्सीमध्ये लागतात. लॅरिंजोस्कोप म्हणा, जे मेडिकल हिशोबाने प्रत्येक एअरपोर्टला किंवा बस स्टँडला किंवा मोठे मोठे कार्यालय जसे जिथे भरपूर लोकांचं आवागमन चालू असतं, तिथे दिवसाला 1000-500 लोक येऊन जातात, त्या ठिकाणी फर्स्ट एड केअर बॅग असते. त्यामध्ये सगळ्या गोष्टी होतात, अंबू बॅग, सिरिंज पंप, त्यानंतर लागणारे इमर्जन्सीचे इंजेक्शन्स आहेत, त्या सगळे त्या बॅग्समध्ये होते. मग त्याच्या मदतीने मला त्या पेशंटला रिसक्सिडेट करायला इझी झालं. हे सगळं पॉसिबल झालं की ती बॅग असल्यामुळे, त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आणि ते माहिती मला असल्यामुळे. त्यानंतर तिथे मॅन्युअल असं डिफिब्रिलेटर होतं, 3 पीसचं असतं ते, चेस्टला 2 पीस लावायचं आणि एक लॅटरल साईड, ते लावलं. आम्ही त्याला शॉक केलं, त्यानंतर तो पेशंट सक्सिडेड झाला. मग आम्ही त्याला कार्डियक ॲम्ब्युलन्स बोलवली एअरपोर्टला आणि लगेच शिफ्ट झाला, वाचला तो पेशंट. म्हणजे अशा गोष्टी जेव्हा आपण अवेअर करू, जसं कॉलेजेसमध्ये आहे किंवा महाविद्यालय, स्कूलमध्ये लहानपणीपासूनच जर एक इमर्जन्सी काय असते आणि त्या इमर्जन्सीमध्ये आपण काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी जर लहानपणापासून जर संगोपन झालं तर ते कुठेतरी त्याचा आपल्या समाजामध्ये कुठेतरी त्याचा आपल्याला बेनिफिट 100% होणार. आता मी डॉक्टर होतो, मला ह्या गोष्टींचं माहिती होते म्हणून त्याचा जीव वाचला. नाही तर तिथे जर त्यावेळेस कोणी अवेलेबल नसतं आणि कोणाला जरी ही फर्स्ट एड किट अवेलेबल असते आणि कोणाला माहिती नसतं तर त्याचा उपयोग काही नाही. तर फर्स्ट एड किट असून त्याचा फायदा नाही, पण त्याच्याविषयी थोडी तरी माहिती पाहिजे, म्हणजे अवेअरनेस जी म्हणते. तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. आता आम्ही कुठे पण आता शिबिर असतात, प्रोग्राम असतात, तिथे आम्ही CPRबद्दल किंवा अशा काही घटना घडल्या किंवा आता आम्ही गावात खेड्यात कॅम्पला जातो, तेव्हा आम्ही म्हणजे बहुतांश वेळा आम्ही सांगतो लोकांना की तुम्ही साप चावला तर घाबरू नका, स्टेबल राहा, जितकी कमी मूवमेंट होईल तितकी कमी मूवमेंट ठेवा आणि लवकरात लवकर हॉस्पिटलला म्हणजे तिथे प्राथमिक आरोग्य केंद्र सगळीकडे आहे. जिल्ह्यात छोट्या छोट्या PSC आहे, जसं की आता CHO म्हणून जे आपल्याकडे आले, भरपूर चांगलं काम करतात, त्यांच्याकडे जावा. उपकेंद्रांना पण डॉक्टर आहेत, म्हणजे असं नाही की आपल्याकडे डॉक्टर नाहीत. उपकेंद्रांना जावा, तिथे तुम्हाला कोणी ना कोणी लगेच काही नाही काही मदत करणार आणि तुम्हाला पुढच्या उपचारासाठी लगेच पुढे पाठवण्यात येईल. म्हणजे ह्या प्रकारची अवेअरनेस आपण घेतली पाहिजे. बरोबर. थोडक्यात आता जनजागृती याविषयी करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रथमोपचार पेटी असून उपयोग नाही, त्याविषयीची योग्य माहिती असणं फार गरजेचं आहे. धन्यवाद सर, महत्त्वपूर्ण माहिती प्रथमोपचार दिनानिमित्त आपण दिला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर हे होते डॉक्टर मुरली चव्हाण. प्रथमोपचार दिनानिमित्त त्यांनी आपल्याला माहिती दिली. आता याविषयीची जनजागृती होणं गरजेचं आहे. पॅनिक न होता, घाबरून न जाता योग्य काळजी करणं आणि रुग्णाला धीर देणं आवश्यक आहे, अशीच माहिती त्यांच्याकडून आपल्याला मिळाली आहे. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.